नमस्कार मित्रांनो, क्लास 10th महाराष्ट्र स्टेट बोर्ड मॅथमॅटिक्स चॅप्टर नंबर 1 लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स मधील नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे डिटर्मिनंट्स. तर हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील आणि ते व्हिडिओ आपण सर्वात अगोदर पाहू शकू. तर डिटर्मिनंट म्हणजे काय बघा, मराठीमध्ये याला निश्चयक असं नाव आहे. डिटर्मिनंट म्हणजे एक प्रकारची स्क्वेअर टाईपमध्ये अरेंजमेंट असते नंबर्सची, की समजा या ठिकाणी एक नंबर, इथे एक नंबर आहे ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी, तर 4 नंबर असतील ABCD. तर या पद्धतीची जी रचना आहे त्या रचनेला आपण म्हणतो डिटर्मिनंट्स. हे झाले 2 रो आणि 2 कॉलममध्ये. 3 रो आणि 3 कॉलममध्ये पण डिटर्मिनंट असतात, पण ते डिटर्मिनंट्स आपल्याला 10th क्लासच्या लेवलला नाही आहेत. तर जे डिटर्मिनंट ह्या पद्धतीने दिलेले आहेत, तर प्रत्येक डिटर्मिनंटला एक व्हॅल्यू असते. तर व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट फाइंड करण्यासाठी सर्वात अगोदर पहिली जी व्हॅल्यू आहे त्याने या व्हॅल्यूला मल्टिप्लाय करायचं. A इंटू डी म्हणजे हे होणार AD मायनस या दोन्ही व्हॅल्यूंचं मल्टिप्लिकेशन B इंटू C म्हणजेच BC. AD मायनस BC. फॉर एक्झाम्पल समजा एक उदाहरण आपण घेऊया, 3215. तर ह्या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे. 3 इंटू 5 15 मायनस या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन 2 इंटू 1 2. 15 मायनस 2 म्हणजेच 3. तर ह्या डिटर्मिनंटची जी व्हॅल्यू आहे ती 3 आहे. सपोज या ठिकाणी जे नंबर्स आहेत ते फ्रॅक्शनमध्ये असतील, म्हणजे 2/3 1/4 आणि या ठिकाणी असेल सपोज 2/5 1/8. तर ह्या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन आणि ह्या 2 नंबरचं मल्टिप्लिकेशन म्हणजे 2/3 इंटू 1/8 मायनस 1/4 इंटू 2/5. तर ह्या ठिकाणी अगोदर मल्टिप्लिकेशन सॉल्व करायचं आहे आणि त्यानंतर सबट्रॅक्शन. म्हणजे 2 1 जा 2, 2 2 जा 2 4 जा 8, 1 इंटू 1 1, 1 अपॉन 4 इंटू 3 12 मायनस 2 1 जा 2, 2 2 जा 4, 1 अपॉन 5 इंटू 10. तर 12 आणि 10 या दोन्ही नंबरचा LCM आपल्याला मिळवायचा आहे 60. 12 आणि 10च्या टेबलमध्ये येणारी सर्वात लहान संख्या, दोन्ही संख्यांच्या पाड्यामध्ये येणारी सर्वात लहान संख्या. तर 12ला आपण 5ने मल्टिप्लाय केलं तर 1ला पण 5ने मल्टिप्लाय करायचं आहे, मायनस 10ला 6ने मल्टिप्लाय केलं म्हणजे ह्या 10चा जो न्यूमरेटर आहे त्याला पण 6ने मल्टिप्लाय करायचं आहे. आता प्लस 5 मायनस 6 म्हणजे डिफरंट साईन आलेला आहे, तर या ठिकाणी सबट्रॅक्शन होणार. 6मधून 5 मायनस केलं 1, मोठ्या नंबरचं साईन मायनस 1 अपॉन 60. तर हा जो डिटर्मिनंट आहे त्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू -1 अपॉन 60 मिळेल. तर हा झाला पॉईंट डिटर्मिनंट आणि व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट मिळवणे. मग ह्यानंतर आहे डिटर्मिनंट मेथड. डिटर्मिनंट मेथड टू सॉल्व सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. डिटर्मिनंट मेथडलाच आणखीन एक नाव आहे, ते आहे क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल किंवा डिटर्मिनंट मेथड, की समजा 2 लिनियर इक्वेशन आहेत, A1x प्लस B1y इज इक्वल टू C1 आणि A2x प्लस B2y इज इक्वल टू C2. इक्वेशन 1 इक्वेशन 2. आणि या 2 इक्वेशनला जर आपल्याला डिटर्मिनंट मेथडने सॉल्व करायचं असेल तर 3 व्हॅल्यू आपणास मिळवायच्या आहेत. एक आहे D, दुसरी व्हॅल्यू आहे DX आणि तिसरी जी व्हॅल्यू आहे ती आहे DY. याच्या 3 डिटर्मिनंटच्या व्हॅल्यू आहेत, त्या व्हॅल्यूज आपल्याला मिळवायच्या आहेत. आता ह्या व्हॅल्यू कशा मिळवायच्या आहेत ते बघा. Xचा कोएफिशियंट म्हणजे A1, Y कोएफिशियंट म्हणजे B1. या ठिकाणी Xचा कोएफिशियंट म्हणजे A2, Y कोएफिशियंट B2 आणि या व्हॅल्यू C1 C2 कॉन्स्टंट व्हॅल्यू.
तर अगोदर ह्या दोन व्हॅल्यू नाहीत असं समजा आणि ह्या ठिकाणी एक्स प्लस आणि वाय हे काढून टाका. मग ज्या व्हॅल्यू राहिल्या A1 B1 ह्या ठिकाणी लिहायच्या A2 B2 म्हणजेच काय तर एक्सचे कोइफिशियंट आणि वायचे कोइफिशियंट या पद्धतीने लिहायचं आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करून मायनस करून डी व्हॅल्यू फाइंड करायची. त्यानंतर व्हॅल्यू फाइंड करायची आहे dx. आता dxची व्हॅल्यू मिळत असताना एक्सचे जे कोइफिशियंट आहेत ते ह्या ठिकाणहून ह्या डी मधून काढून टाकायचे आहेत आणि त्याऐवजी C1 C2 या ठिकाणी आपल्याला सबस्टिट्यूट करायचं आहे. म्हणजे C1 C2 आणि B1 B2 ॲज इट इज लिहायचं आहे आणि परत क्रॉस मल्टिप्लाय करून डिटरमिनंटची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आता जी व्हॅल्यू dy आहे त्यासाठी बघा डिटरमिनंट डी मधून y व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी yचा जो कॉलम आहे yसाठी yचे जे कोएफिशियंट्स आहेत ते कॅन्सल करून C1 C2 या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे इथं आपल्याला मिळेल C1 C2 आणि A1 A2 ॲज इट इज लिहायचं आहे. त्यानंतर क्रॉस मल्टिप्लाय सबट्रॅक्शन करून dy व्हॅल्यू फाइंड करा. मग dx आणि dy या व्हॅल्यूवरून एक्सची व्हॅल्यू मिळवणे म्हणजेच dx अपॉन डी आणि y व्हॅल्यू मिळवणे म्हणजेच dy अपॉन डी. dxच्या व्हॅल्यूला d ने डिवाइड करा, एक्सची व्हॅल्यू मिळेल, dyच्या व्हॅल्यूला d ने डिवाइड करा, y व्हॅल्यू मिळेल आणि अशा पद्धतीने आपल्याला सोल्युशन मिळेल. तर या क्वेश्चनसाठी जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण डायरेक्टली प्रॅक्टिस सेटमधूनच क्वेश्चन सॉल्व करणार आहोत. प्रॅक्टिस सेट 1.3 क्वेश्चन नंबर 1. फिल इन द ब्लँक्स विथ द करेक्ट नंबर. डिटरमिनंटची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. तर 3 × 5 म्हणजे 3 × 5 मायनस 4 × 2 4 × 2 3 × 5 या ठिकाणी मिळेल 15. 4 × 2 8 15 मायनस 8 म्हणजे आन्सर मिळणार आहे 7. क्वेश्चन नंबर 2. फाइंड दी व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग डिटरमिनंट्स. तर पहिला क्वेश्चन आहे -1,7 2,4. मग डिटरमिनंटची जी व्हॅल्यू आहे ती मिळवण्यासाठी क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे बघा -1 × 4 हे मायनस साईनमध्ये लिहायचं आहे डिटरमिनंटसाठी आणि ह्या दोन्ही नंबरचं मल्टिप्लिकेशन म्हणजे 7 × 2 7 मल्टिप्लाइड बाय 2. आता मल्टिप्लिकेशन अगोदर सॉल्व करायचं आहे आणि त्यानंतर सबट्रॅक्शन. मायनस इंटू प्लस मायनस 4 × 1 4 ॲज इट इज साईन लिहा 7 × 2 14. आता ह्या ठिकाणी प्लस मायनस ॲडिशन किंवा सबट्रॅक्शनचा रूल घ्यायचा आहे. सेम साईन म्हणजे ॲडिशन करायची 14 + 4 18 आणि ग्रेटर नंबरचं साईन लिहायचं आहे मायनस 18. सेकंड क्वेश्चन आहे 5 × 0 5 मल्टिप्लाइड बाय 0 मायनस 7 × 3 3 × -7. 5 × 0 व्हॅल्यू होणार 0 मायनस इंटू मायनस म्हणजे होणार प्लस 7 × 3 21 21 + 0 म्हणजेच आन्सर मिळेल 21. 7/3 5/3 3/2 अँड 1/2. हा डिटरमिनंट सॉल्व करण्यासाठी क्रॉस मल्टिप्लिकेशन 7/3 × 1/2 मायनस 5/3 × 3/2. तर अगोदर मल्टिप्लिकेशन सॉल्व करून घ्यायचं आहे त्यानंतर सबट्रॅक्शन. तर 7 × 1 7 डिवाइड बाय 3 × 2 6 मायनस ह्या ठिकाणी 3 3 कॅन्सल होईल 3 1 3 3 1 3 5 × 1 5 डिवायडेड बाय 2. तर 6 आणि 2 यांचा जो LCM आहे तो 6 मिळेल. 6 1 6 7 1 7 मायनस 2 3 6 5 3 15. 7 - 15 म्हणजे मिळेल -8/6. दोन्ही नंबरला 2 ने डिवाइड होणार 2 4 2 3 -4/3 आन्सर
मिळेल. क्वेश्चन नंबर 3, सॉल्व दी फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन्स युजिंग क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूलचा यूज करून खालील जी सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इंटू व्हेरिएबल्स आहेत ते सॉल्व करायचे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं बघा, जे लिनियर इक्वेशन्स आहेत ते a1x प्लस b1y इज इक्वल टू c1 ह्या फॉर्ममध्ये लिहून घ्यायचे. म्हणजे x व्हेरिएबल अगोदर, त्यानंतर y व्हेरिएबल म्हणजे -4y इक्वल टू कॉन्स्टंट व्हॅल्यू. तर हे ऑलरेडी दिलेल्या फॉर्ममध्येच आहेत, म्हणजे a1x प्लस b1y इज इक्वल टू c1 ह्या फॉर्ममध्येच आहेत. दोन्ही इक्वेशन्स अगोदर लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे डिटर्मिनंट्स आहेत dx अँड dy, ह्या तिन्ही डिटर्मिनंटच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या व्हॅल्यू आपल्याला लिहून घ्यायच्या आहेत. म्हणजे अगोदर d, त्यानंतर dx आणि त्यानंतर dy. बोर्डामध्ये स्टेप वाईज लिहिण्यासाठी आपल्याला या ठिकाणी असं लिहावं लागतं की कम्पेरिंग गिवन टू इक्वेशन्स विथ a1x प्लस b1y इज इक्वल टू c1 अँड a2x प्लस b2y इज इक्वल टू c2. आणि हे कम्पॅरिझन केल्यानंतर a1 ची व्हॅल्यू 3, b1 ची व्हॅल्यू -4, c1 ची व्हॅल्यू 10, a2 b2 c2 यांची व्हॅल्यू लिहायच्या आहेत. आणि त्यानंतर मग d इज इक्वल टू a1 b1 a2 b2 आणि मग त्यांची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहेत. मग या ठिकाणी बघा, d साठी जी व्हॅल्यू येणार आहेत त्या व्हॅल्यू इथून x चा कोएफिशियंट y कोएफिशियंट म्हणजे 3 - 4 साइन सोबत लिहायचं आहे. आणि परत x y कोएफिशियंट 4 + 3 4,3. परत या दोन नंबरचं मल्टिप्लिकेशन करायचं आहे 3 × 3. या ठिकाणी आपण लिहूया 3 × 3 मायनस 4 × -4 म्हणजे 3 × 3 हे होईल 9, मायनस इंटू मायनस प्लस 4 × 4 16. 9 + 16 आन्सर मिळेल 25. परत dx ची व्हॅल्यू मिळण्यासाठी c1च्या ज्या व्हॅल्यू आहेत c1 c2 ह्या एक्सचा जो कॉलम आहे त्या ठिकाणी लिहायच्या आहेत, म्हणजे 10 5. त्यानंतर डी मधून ह्या व्हॅल्यू -4 3 ॲज इट इज लिहायच्या आहेत. त्यानंतर परत मल्टिप्लिकेशन 10 × 3 30 मायनस 5 × -4 5 × -4. तर हे होणार 30 मायनस इंटू मायनस प्लस 5 × 4 20 30 + 20 म्हणजेच होईल 50. परत dy व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी जो y कॉलम आहे त्या ठिकाणी c1 c2च्या ज्या व्हॅल्यू आहेत 10 5 त्या व्हॅल्यूज या ठिकाणी लिहायच्या आहेत 10 5. त्यानंतर जो x चा कॉलम आहे तो ॲज इट इज लिहायचा आहे d साठीचा 3,4. परत मल्टिप्लाय 3 × 5 3 × 5 मायनस 4 × 10 3 × 5 15 मायनस 4 × 10 40 मायनस 40 + 15. तर 40 मधून 15 मायनस केल्यानंतर 25 मिळेल आणि ग्रेटर नंबरचं साईन मायनस 25. त्यानंतर बघा, ज्या dx अँड dy व्हॅल्यूज मिळालेल्या आहेत d25 dx 50 dy -25. x व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी dx ला d ने डिवाइड करायचं आहे आणि y इज इक्वल टू आहे dy अपॉन d. dx व्हॅल्यू आहे 50 डिवाइड बाय d 25 25 2 जा 50. y व्हॅल्यू dy अपॉन d dy आहे -25 अपॉन 25 25 1 जा 25 25 1 जा 25 -1 2 -1. तर जे सोल्युशन असणार आहे x व्हॅल्यू 2 आणि y इज इक्वल टू -1 म्हणजे 2 -1 इज दी सोल्युशन ऑफ गिवन लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स. सेकंड क्वेश्चन आहे, त्यामध्ये आपल्याला क्रॅमर्स रूलने
दोन्ही इक्वेशन सॉल्व करायचे आहेत. तर 4x + 3y - 4 = 0 फर्स्ट इक्वेशन आहे. 6x = 8 - 5y सेकंड इक्वेशन. तर या ठिकाणी जे इक्वेशन्स आहेत ते a1x + b1y = c1 म्हणजे अगोदर x, त्यानंतर y व्हेरिएबल, त्यानंतर इक्वल टू, त्यानंतर व्हॅल्यू, अशा फॉर्ममध्ये म्हणजे कॉन्स्टंट व्हॅल्यू शेवटी असेल त्या फॉर्ममध्ये अगोदर हे इक्वेशन लिहून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर 4x + 3y -4 राईट हँड साईडला घ्यायचं आहे म्हणजे +4 होणार = 4. या ठिकाणी 6x आहे, त्यानंतर y असायला पाहिजे. मग -5y लेफ्ट हँड साईडला घेतलं म्हणजे होणार +5y = 8 ॲज इट इज राईट हँड साईडला आहे, तो ॲज इट इज राईट हँड साईडलाच राहील. 1 आणि 2 दोन्ही इक्वेशन्स आपण लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर डिटर्मिनंट dx आणि dy. तर या ठिकाणी आपण डिटर्मिनंट लिहून घेऊयात, डी व्हॅल्यू इथंच फाइंड करूयात, त्यानंतर dx आणि मग dy. तर डी जो डिटर्मिनंट आहे त्यानुसार बघा, एक्सचे कोएफिशियंट, एक्स आणि वाय त्यांचे कोएफिशियंट 4, 3, 6, 5. व्हॅल्यू काय येणार बघा, 5 × 4 20 मायनस 6 × 3 18, 20 - 18 2. डी एक्सची व्हॅल्यू, तर C1 C2च्या ज्या व्हॅल्यू आहेत 4,8, dx म्हणजे 4,8 इथे लिहायचं आहे. 3, 5 ह्या व्हॅल्यू इथे लिहा. त्यानंतर dy साठी 4, 8, dy वायचा कॉलम 4, 8. एक्सच्या कॉलममधील व्हॅल्यू डिटर्मिनंट डी मधून 4, 6 ॲज इट इज या ठिकाणी लिहायच्या. आता dx आणि dy यांच्या व्हॅल्यू फाइंड करायच्या. 5 × 4 20 मायनस 8 × 3 24. डिफरंट साइन सबट्रॅक्शन, 24 - 20 -4 ग्रेटर नंबरचं साइन. 8 × 4 32 मायनस 6 × 4 24. हे होणार 8. 32 - 24 8. त्यानंतर x = dx/d and y = dy/d. तर dx ची जी व्हॅल्यू आहे ती आहे -4 आणि d ची व्हॅल्यू आहे 2 -4/2. dy 8 d 2. 2 × 1 2, 2 × 2 4 -2, 2 × 2 2 4 8, y = 4 आणि x = -2. म्हणजे जे सोल्युशन आपल्याला लिहायचं आहे ते आहे -2,4 इज दी सोल्युशन. क्वेश्चन नंबर 3 बघा, x + 2y = -1, 2x - 3y = 12. दोन्ही इक्वेशन्स a1x + b1y = c1 ह्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत. तर आपण 3 व्हॅल्यूज d, dx आणि dy या 3 व्हॅल्यू फाइंड करायच्या आहेत. तर d जी व्हॅल्यू मिळेल ती बघा, x कोएफिशियंट, y कोएफिशियंट, x कोएफिशियंट. सॉरी मित्रांनो, थोडा लाईट प्रॉब्लेम झालेला होता. ठीक आहे, कंटिन्यू करूयात. डी व्हॅल्यूसाठी x y कोएफिशियंट एक्सचा काही नाही म्हणजे +1 आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. y कोएफिशियंट 2, x कोएफिशियंट 2, y कोएफिशियंट -3. त्यानंतर dx साठी dx एक्सचा कॉलम जो आहे तो -1 12 आणि हीच व्हॅल्यू dy साठी -1 12. 12चा जो कॉलम आहे y साठी ह्या व्हॅल्यू घ्यायच्या आहेत. त्यानंतर ज्या y साठी व्हॅल्यू आहेत त्या व्हॅल्यू
ह्या ठिकाणाहून घ्यायचे आहेत 2 मायनस 3 आणि ह्या ठिकाणी एक्स ज्या व्हॅल्यू आहेत त्या 1 2 एक्सच्या कोएफिशियंटच्या व्हॅल्यूज. आता डी एक्स आणि डी वाय तिन्ही व्हॅल्यू अगोदर फाइंड करून घेऊयात आणि त्यानंतर मग एक्स आणि वाय ज्या व्हॅल्यू आहेत त्या फाइंड करता येतील. हे बघा 1 इंटू मायनस 3 मायनस 2 इंटू 2 4 मायनस 3 मायनस 4 सेम साइन ॲडिशन 4 प्लस 3 7 मोठ्या नंबरचं साइन -7 मायनस 1 इंटू मायनस 3 मायनस इंटू मायनस प्लस 3 इंटू 1 3 मायनस 12 इंटू 2 24 मायनस 24 प्लस 3 डिफरंट साइन सबट्रॅक्शन 24 मायनस 3 21 ग्रेटर नंबरचं साइन मायनस 21 12 इंटू 1 12 मायनस 2 इंटू मायनस 1 -2 3 लिहायचं आहे 12 मायनस इंटू मायनस प्लस 12 प्लस 2 म्हणजेच 14. तर x इज इक्वल टू dx अपॉन d अँड y इज इक्वल टू dy अपॉन d. तर dx ची जी व्हॅल्यू आहे ती आहे -21 डिवाइड बाय d व्हॅल्यू आहे -7 dy व्हॅल्यू आहे 14 d व्हॅल्यू आहे -7 डिव्हिजन केल्यानंतर मायनस डिवाइड बाय मायनस प्लस मिळेल 7 3 जा 21 प्लस डिवाइडेड बाय मायनस 7 1 जा 7 7 2 जा 14 -2 म्हणजे जे सोल्युशन असेल एक्सची व्हॅल्यू अगोदर लिहायची आहे 3 त्यानंतर y 3 मायनस 2 इज दी सोल्युशन. क्वेश्चन नंबर 5 4m plus 6n is equal to 54 3n plus 2n is equal to 28. पहिल्या इक्वेशनमध्ये 4 6 आणि 54 ह्या तिन्ही व्हॅल्यूजला 2 ने डिवाइड करता येतं म्हणजे डिवाइडिंग बोथ साइड्स बाय 2 म्हणजे फर्स्ट इक्वेशन मिळेल 2 2 जा 4 म्हणजे 2m प्लस 2 3 जा 6 3n 2 ने डिवाइड केल्यानंतर 27 त्यानंतर 3m प्लस 2n इज इक्वल टू 28. आता आपल्याला dx आणि dy या तीन व्हॅल्यू मिळवायच्या आहेत. त्यानंतर dx आणि dy डी व्हॅल्यूसाठी m आणि n आता जसे x आणि y व्हेरिएबल होते त्या पद्धतीने m आणि n हे दोन व्हेरिएबल आहेत. तर m चा कोएफिशियंट 2 n चा कोएफिशियंट 3 2 इज इक्वल टू dx च्या व्हॅल्यू आपण लिहूयात. dx साठी x चा जो कॉलम आहे त्या ठिकाणी 27 28 आणि dy साठी y कॉलमसाठी 27 28 लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं y कॉलमच्या व्हॅल्यूज 3 2 आणि ह्या ठिकाणी x कॉलमच्या व्हॅल्यूज 2 3 अगोदर लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन 2 इंटू 2 4 मायनस 3 इंटू 3 9 4 मायनस 9 मायनस 5 27 इंटू 2 54 मायनस 28 इंटू 3 3 8 जा 24 कॅरी 2 3 2 जा 6 प्लस 2 8 84 54 मायनस 84 4 मायनस 4 0 8 मायनस 5 3 ग्रेटर नंबरचं साइन मायनस 30 28 इंटू 2 56 मायनस 27 इंटू 3 81 1 या ठिकाणी कॅरी घ्यायचा बरो घ्यायचा 11 मायनस 6 5 7 मायनस 5 2 ग्रेटर नंबर साइन मायनस 25 परत आपल्याला x आणि y यांच्या व्हॅल्यू फाइंड करायचे आहेत. तर x इज इक्वल टू dx अपॉन d अँड y इज इक्वल टू dy अपॉन d.
dxची व्हॅल्यू आहे -30 अपॉन -5 डी व्हॅल्यू आणि dy इज इक्वल टू -25 dy अपॉन d -5. तर मायनस मायनस कॅन्सल, 5 6 30 म्हणजे x इक्वल टू 6. मायनस डिवाइड बाय मायनस प्लस 5 5 25 y इज इक्वल टू 5. म्हणजे जे सोल्युशन असेल ते 6,5 इज दी सोल्युशन. क्वेश्चन नंबर 6. 2x plus 3y is equal to 2 and x minus y upon 2 is equal to 1/2. फर्स्ट इक्वेशन ॲज इट इज लिहायचं आहे 2x plus 3y is equal to 2. पण सेकंड इक्वेशनला थोडंसं आपण चेंज करणार आहोत, कारण डिनॉमिनेटरच्या व्हॅल्यू ज्या आहेत 2 आणि 2 दिलेल्या आहेत. तर ह्या इक्वेशनमध्ये दोन्ही साईडला 2ने मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे ह्या व्हॅल्यूला पण 2ने मल्टिप्लाय, इथं पण 2ने मल्टिप्लाय, इथं पण 2ने मल्टिप्लाय. तर हे होणार 2x मायनस 2 आणि 2 कॅन्सल होईल, y इज इक्वल टू 2 2 कॅन्सल 1. अजून एक वेळेस लक्ष द्या, दोन्ही साईडला 2ने मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे इक्वल टूच्या दोन्ही साईडला जितक्या टर्म्स आहेत त्या सर्व टर्म्सला 2ने मल्टिप्लाय करायचं आहे. 2 इंटू एक्स, 2 इंटू y/2, 2 इंटू 1/2. त्यानंतर हे कॅन्सलेशन होणार. आता 2नेच का मल्टिप्लाय करायचं आहे, कारण डिनॉमिनेटरमध्ये ज्या व्हॅल्यू असतील त्यांचा LCM घेऊन त्या व्हॅल्यूने मल्टिप्लाय करायचं आहे. मग त्यानंतर परत आता dx आणि dy यांच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या फाइंड करून आपण x आणि yच्या व्हॅल्यू मिळवणार. तर डीची व्हॅल्यू बघा 2 3 2 -1. या ठिकाणी काही नाही, कोएफिशियंट म्हणजे 1 असतो, -1. dxच्या वेळेस एक्सचा जो कॉलम आहे त्या ठिकाणी 2 1 घ्यायचा आहे आणि y कॉलम ॲज इट इज लिहायचा 3 -1. dy साठी घ्यायचं आहे dy यासाठी व्हॅल्यू घ्यायची आहेत. तर dy साठी y कॉलम जो आहे त्यासाठी 2 1 ह्या ठिकाणी लिहायचं आहे आणि x कॉलम जो आहे तो d मधून घ्यायचा 2 2 ॲज इट इज आणि मग व्हॅल्यूज मिळवायच्या आहेत. तर 2 इंटू -1 म्हणजे -2 मायनस 3 इंटू 2 6 -2 -6 -8. 2 इंटू -1 -2 मायनस 3 इंटू 1 3 -2 -3 म्हणजे -5. सेम साईन असल्यामुळे ॲडिशन होईल आणि ग्रेटर नंबरचं साईन. 2 इंटू 1 2 मायनस 2 इंटू 2 4. तर हे होणार 2 -4 म्हणजेच -2. त्यानंतर एक्सची व्हॅल्यू dx अपॉन d आणि y इज इक्वल टू dy अपॉन d. तर dxची जी व्हॅल्यू आहे ती -5 अपॉन -8, मायनस मायनस कॅन्सल. तर एक्सची व्हॅल्यू मिळेल 5/8 आणि dy इज इक्वल टू dyची व्हॅल्यू आहे -2 अपॉन -8 dx. सॉरी, d व्हॅल्यू -8. तर ही मायनस मायनस कॅन्सल, 2 1 जा 2, 2 4 जा 8. तर y इज इक्वल टू 1/4. मग जे सोल्युशन आपल्याला लिहायचं आहे ते आहे 5/8, 1/4 इज दी सोल्युशन. तर प्रॅक्टिस सेट 1.3 या ठिकाणी संपलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण इक्वेशन्स रिड्युसिबल टू अ पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स या टाईपचे क्वेश्चन घेणार आणि प्रॅक्टिस सेट 1.4 पुढील व्हिडिओमध्ये आपण सोडवणार. तर होप आहे, म्हणजे आशा आहे की आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडलेला असेल, सर्व क्वेश्चन्स समजलेले असतील. जरी काही डाऊट असेल तरी आपण कमेंटद्वारे कळवावे.
व्हिडिओ पाहत राहा, खुश राहा, मार्क चांगले मिळवत राहा. ठीक आहे, बाय बाय, थँक्यू.